नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आपल्या मालडी गावातली वार्षिक सार्वजनिक पूजा, तर त्यासाठी मी तुमका पूजेचा दर्शन घडवण्यासाठी आज व्हिडिओ करूसाठी मी मालडीमध्ये जातले आहे। आणि मालडीमध्ये जाताना ना पूर्ण मालडी रस्त्याचं काम चालू आहे। म्हणजे आपल्या बाजारपेठेच्या नाक्यापासून मालडी रस्त्याक जो आतमध्ये रस्तो इलो ना तो शेवटपर्यंत म्हणजे नदीच्या तिथपर्यंत पारापर्यंत त्या रस्त्याचं काम चालू आहे। अवघ्या म्हणजे पूर्णपणे 4.5 किलोमीटर तो अंतर होतला। तर तुम्ही बघताच आहे बघा, इकडे मोरी खणलेली आणि पुढे पण ना बरेच मोरी आहे। जवळजवळ ह्या रस्त्याक 15 ते 17 मोरीच खणलेली आहेत पूर्ण। आणि रस्त्याची रुंदी पण वाढवलेली आहे, तर ती तुमका मी दाखवते। तर मालडी गावातलं आपलं जो सार्वजनिक पूजा असते ना चाळ्याकडची, ती तुमका आज मी दाखवतले या व्हिडिओमध्ये। मालडी गाव जर पूर्ण एक्सप्लोर करू गेले ना तर खूप मोठी व्हिडिओ होतली या। आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे मालडी गाव एक्सप्लोर करण्यासारख्या भरपूर नारायण मंदिरं, पावनाई मंदिरं, त्यानंतर आपल्या बांधकाम करतात तिकड्या, त्याच्यानंतर खाली आपलं पार म्हणजे जुना बंदर, असा बराचसा भाऊ गेला तर मालडी बंदर एक्सप्लोर करण्यासारख्या म्हणजे मालडी गाव एक्सप्लोर करण्यासारख्या भरपूर आपल्याकडे। आणि खूप मोठी व्हिडिओ होतली, पण मी तुमका छोट्या छोट्या क्लिपमध्ये मी तुमका प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक एक्सप्लोर करून दाखवते। तर पूजेसाठी पण खाली बरेच जण जातात तिकडे मोटरसायकल घेऊन, तर आपण पण जाऊया आणि तिकडे बघूया काय काय मालडी गावात काम कुठला चालू आता, आणि पूजेचं पण तुमका मी दर्शन घडवते। तर चला व्हिडिओ आपल्या सुरुवात करूया। आणि त्यासाठी जाताना विरणीवर हे जे गाडी जातात ते विरणीच्या दिशेने जातात। आणि ही बाजू आहे ना आपली, ही धूळ किती उडता बघा, रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे मी मास्क घेऊन इलाय लावसाठी, कारण ह्या रस्त्यात खूपच धूळ झाली आता सध्या। चला तर आपण इकडनं खाली जाऊया। ही आता मोरी आहे ना, असेच बरेचसे तिकडे मोरिये घातलेले आहेत पुढे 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 पुढे। आत्ताच मग अशी एक JCB गेलो, तुम्ही बघितलास तरी बघा। आता आपण पुढे पण जाऊन बघूया कुठे कुठे काम चालू आहे आणि कसं काय चालू आता। आणि ह्यो एवढं रुंदीकरण केलेलं रस्तो, ह्यो फक्त एक मोठी गाडी जायत ना एवढंच रस्तो होतो, आता ह्यो भरपूर मोठा रस्तो झाला। इकडनंच साधारण 3 गाडी जाऊ शकतात आरामात, 4 व्हीलर। आणि धुळ बघा किती उडता तो, रे रे रे। इकडे जे रस्त्याचे कारागीर आहेत ना सगळे काम करणारे, ते इकडे राहतात हे बघा। समोरनं ट्रॅक्टर पण येतात। आणि साईडला तुम्ही खणलेला बघता असे बघा, जो हे टेपर सगळं खणलेलं आहे ना, एवढी उंची होती पहिली हाईट, म्हणजे त्या लेवलनेच रस्तो होतो ह्यो। आता ह्यो खणून ना थोडंसं उतार कमी केल्याने या हो बघा। इकडे पण परत एक मोरी आहे बघा, मोठी आहे इकडे जरा। हे बघा। आणि तर मी मंडळी इकडनं मगाशी इलंय आणि खाली ना जाऊन मोटरसायकल लावलंय माझी। आणि कमलाकर काका आणि बरोबर सगळे सारंग काका, पोलीस पाटील आहेत आपले, पप्पा फणस गावकरा, त्याच्यानंतर आपले मुनगेकर काका, असे सगळे आम्ही इलो इकडे। आता तुमका आम्ही दाखवसाठी इलो स्पेशली हे जो बंदर आपलं मांदूचो, हे जो ब्रिज आहे त्यासाठी आता आपण जातो, तुमका दाखवतो कसं बांधकाम चालू आहे, काय आहे
आणि त्याचो फायदो काय आपल्या वाडीतील लोकांका किंवा पंचक्रोशीतील लोकांका फायदो काय हे आपण तुमका मी दाखवचा प्रयत्न करतो। आता थोडीशी कमी वाटा, पण ह्यानंतर ना इकडनं डांबरी रस्तो होय जेव्हा ह्या ब्रिज पूर्ण होईल तेव्हा। तर पुढे आता तुमका मी दाखवतो कितपत बांधकाम झाला आणि कसा काय। आपल्याबरोबर आपले पोलीस पाटील पण आहेत, तुमका माहिती देतील सगळी। तर इकडे सामान ठेवसाठी हो डेपो केलेलो हा, पूर्ण जागा ही बघा। आणि इकडे ना पहिला जंगलच होता, तर जंगलातनं वाट काढून खाली गेल्याने आता बघा खाली पण काम चालू आहे। आणि आता आपण तिकडे खाली जाऊया आणि बघूया। तर एक आता गाडी भरून झाली, आपण थोडीशी कॉन्ट्रॅक्टर जे आपले आहेत त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया आपण। आपले ग्रामस्थ सगळे। आणि नमस्कार, तुमचं नाव सांगा? उदय सुरवसे। तुम्ही कुठचे, मूळ कुठचे? सोलापूर। इकडे आता तुम्ही हे ब्रिजचं काम घेतलंय, कधीपासून काम चालू आहे? हे आपलं 1 महिन्यापासून सुरू झालं। ओके ओके, म्हणजे किती दिवसात पूर्ण होईल काय? 2 सीझन लागतील म्हणजे। ओके ओके, 2 सीझन म्हणजे पावसाळ्यापर्यंत आपल्याला वेळ मिळतो। म्हणजे आपल्याला आता चालू कधी करावं लागतं सीझनमध्ये काम? डिसेंबर एंड पासून सुरू असतं। डिसेंबर एंड पासून सुरू ते पावसाळा चालू होईपर्यंत चालू, त्यानंतर मग बंद काम? जूनपर्यंत चालतं। ओके ओके, म्हणजे गेल्या वर्षी थोडंसं चालू होतं काम, अर्ध झालेलं, त्याच्यानंतर आता जे चालू आहे काम। ओके ओके, तर तुमच्या आता कुठल्या कुठल्या मशिनरी वगैरे आहेत त्या? आता आपल्या एक सॅनी आहे 200। ओके, अजून एक मशीन येईल। ओके, 200 आणि 4 टिपर वगैरे येतील अजून। म्हणजे वर्कर किती आहेत तुमच्याकडे आणि मशिनरी किती आहेत? वर्कर आता आहेत भरपूर। हां, आता ह्या मशिनरीसाठी कसं आहे, आता खोदकामाचं काम आहे। ओके ओके, कॉफर डॅम करावं लागेल कारण भरती ओढीचं काम आहे ना। ओके ओके, दोन्ही साईडनं कॉफर डॅम टाकून पाणी अडवून त्याच्यानंतर मग आपल्याला ब्लास्टिंग घ्यावं लागेल। मला एक थोडक्यात सांगा की आता स्टेप बाय स्टेप कसं पूर्ण होणार आहे काम? आता इथे आपल्याला हा जो डंपर दिसतोय ना, हा तिकडे जाऊन तो भराव वगैरे टाकतो, कॉफर डॅम करेल, ठीक आहे ना। ओके, एक आपल्याला पुढं पाणी जायला थोडं आपण जागा सोडणार, हां, 40 मीटर सोडणार आपण। ओके ओके, जवळपास मग 70 to 80% आपण कव्हर करणार। म्हणजे त्या आपले जी जागा असेल त्यातून होड्या वगैरे जाऊ शकतात तिकडे? नाही, नंतर भविष्यात नाही जाणार, म्हणजे हे पूर्ण पॅकच होणार? पॅक होणार। ओके ओके, इकडचं जे पाणी गोड पाणी साठणार तुमच्यासाठी, हां फळ्या टाकून। ओके, आणि इकडून मग पाणी जाणार। ओके ओके, आणि वरनं मग रोड वगैरे होणार। तर हे आता किती फूट उंच होणार आहे इकडून साधारण? हां, मग तुमचं ब्रिज? कॉफर डॅमचं म्हणते का ब्रिजचं? नाही, ब्रिजचं बोलतोय मी। ब्रिज डायरेक्ट ह्या लेवलला येईल तुमची, ही जी आता लेवल आहे ती साधारण किती खाली? 4 मीटर हाईट आहे सी लेवल पासून। ओके ओके, जी ग्राउंड लेवल असते ना, सी भरतो आपण आता, हां, त्याच्यावर 4 मीटर येईल, म्हणजे तेवढं पाणी साठणार तुमचं 4 मीटर हाईट मागं। म्हणजे आता गोडा पाणी साठल्यावर त्याचा आपल्या शेतीसाठी वगैरे उपयोग होऊ शकतो त्याचा? पिण्याच्या पाण्यासाठी पंचक्रोशीला त्याचा उपयोग आहे। जसं आपण ठीक आहे, वरची माळपट्टी जी आहे ना ती शेतीच्या लगोटीखाली येईल, लिप इरिगेशन योजना ही राबवली जाणार। ओके ओके, पाणी वरतवलं तर ओलिताखाली जमीन हेक्टरी येईल ना। आपण थोडं खाली जाऊन पण बघूया माहिती काय ते। तरी आपल्या वरच्यासाठी काम चालू आहे, तिकडे JCB पोकलँड बघतास तुम्ही, तिकडे डंपर बघतास, यासाठी चुनवरे गाव आहे आपलं, आणि ह्यासाठी आपल्या धाकटी मालडी आडवली, त्यानंतर तिकडे आपला मकरंजा वगैरे करा, म्हणजे ते आपली मालडीचा मालवंडचा ते माड वगैरे दिसतात ते।
तर आता थोडक्यात परत एकदा माहिती घेऊया आपण. आता आम्ही तिकडे होतो, मग अशी ती खाली इलं होती आता काय. इथं भरती ओटी असल्यामुळे आम्ही आता कॉफर डॅम बनवत आहे. ओके. जवळपास 6 ते 8 फुटी हाईटचा कॉफर डॅम बनवणार आहे दोन्ही साईडला. आणि 70 to 80% आपण कव्हर करून पाणी त्यातलं एक्सकेवेट करून पंप लावणार आहेत आपण, मोठे ट्रॅक्टर पंप मोठे, आणि पाणी काढून मग बोर ब्लास्टिंग घेऊन आपलं मग कॉन्क्रीटचं काम आपण सुरू करणार. त्याच्यानंतर ग्राउटिंग करणार आहे. ओके ओके ओके. अशा प्रकारे आहे आपलं. म्हणजे इथे डोअर बसणार आहेत छोटे, ते तुमच्या डिस्टन्सवरून ठरणार आहेत नंतर किती डोअर बसवायचे किती काय. 2 मीटरचे असतात. ओके ओके. एका पेअर म्हणजे केटी टाईपच होणार आहे ते. केटी टाईप. ओके ओके. आपले पोलीस पाटील आहेत मालवणमधले, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया थोडी. तर काका आमका माहिती सांगा की कसं कसं फायदा होतो आपल्याक तो. हा जर केटी बंदरा मालवण आणि मालडी ही जुनी शिवबंदरं आहेत आणि त्याचा आता विकास होतोय. आम्हा सर्व ग्रामस्थांना त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि ही जोडणी झाली तर रामगड ते आचरा त्या दशकोशीतील गावं दळणवळण यात जोडली जातील. आणि मालवण गावाला एक विशेष नाविन्यपूर्व रस्ता झाल्यामुळे बाजारपेठ आणि प्लस दुकानं होतील, रोजगार तरुणांना मिळेल. आणि या आमच्या मालवण गावातील माळरान असं आहे पडीक असून ते 250 ते 300 हेक्टर जमीन रोजगार शेतकऱ्यांना रोजगार मिळेल आणि ती ओलिताखाली येईल. आणि सुजलाम सुफलाम जर ध्येयाने पेटून उठले आमचे शेतकरी तर उत्कृष्ट शेती करू शकतील, एक रोजगाराचं साधन बनू शकेल. तर काका इकडे आता जो आपल्या पाणीचा साठला गोडा पाणीचा असतला त्याचा आपल्या कुठे कुठे वापर होऊ शकता. गोड्या पाण्याचं जवळजवळ आमच्या माळपट्टी पुरी चुनावरे तिसगी म्हणून आहे, तिथेही पाण्याचा सोर्स आहे. प्लस त्यांचा माळ आहे, प्लस आडवली मालडी आहे. आणि हे अंतर जवळ आहे. आणि हे अंतराला 16 किलोमीटर आपल्या दळणवळणाला आडवली मार्गे हे शॉर्टकट अंतर पडेल, जेणेकरून आम्हाला बेणा मार्ग हा दीर्घ प्रवासाचा पडतो ते अंतर कमी होईल. ओके ओके. म्हणजे मार्केटला डिमांड येईल. बाजारपेठेत आपल्या जाऊ एक मार्ग इकडनं जवळ 5 मिनिटाच्या अंतरावर ही बाजारपेठ आहे आणि ही 5 मिनिटाच्या अंतरावर बाजार. म्हणजे आपल्या जर आचऱ्यात जायचं असेल तर असं बाजारपेठेतनं बेळण्यात जायचं लागतं आणि त्यानंतर इकडे यायचं लागतं. इकडनं जवळपास 16 किलोमीटर ते कमी होईल. आणि दुसरी गोष्ट याचा फायदा बिळवस मान जे इकडे गाव आहे जिथे पाण्याचा दुष्काळ असतो त्या ठिकाणी हे पाच लिबरेशन करून तिथे नेण्याचं त्यांचं प्रयोजन आहे. नजीकचं गाव आहे आणि ते पर्यटन म्हणून डिक्लेरेशन शासनाने केलेलं आहे. त्या गावाला महत्व आहे, त्या गावामुळे आमच्या गावाचं महत्व आहे आणि पर्यटनाला इथे वाव मिळेल. म्हणजे साधारण येतील इथे पर्यटक आणि टुरिस्ट रिसॉर्ट वगैरे घालून आपला उदरनिर्वाह करू शकतील. असं इथे संधी आहे आणि त्या संधीचा रोजगार म्हणजे साधारण आपल्याकडे आपले जे ग्रामस्थ 900 ते 1000 ग्रामस्थ आपल्या मालवणमध्ये. तर ते एक आणि तसेच जर इकडचे पण बघू गेले ना तर आपल्याक जसं फायदा होतो तसंच ह्या बाजूत पण फायदा होतो. बरोबर. म्हणजे जवळपास देवगड म्हणजे त्यांना पण जसा मालवणात फिरायला जायचं होतं तसं इकडे होऊ शकतं. तर त्या मालवण म्हणा कुडाळ या ब्रिजवर कोणते शॉर्टकट पडेल. या ब्रिजवर कोणते गाडी जाऊ शकतात. जवळजवळ आता असं त्याने हे केलं आहे की पूर्वी जो बंदरा 4.25 होता तो परत जवळजवळ 15 फूट जवळजवळ होईल. म्हणजे मोठ्या गाड्या पण जाऊ शकतात असं ते बांधकाम करावं असं त्यांना इंटरेस्ट नाही. मग मी काय म्हणतोय म्हणजे आता आपले सध्या तर एसटी बंदच आहेत म्हणा, पण यानंतर जेव्हा एसटी चालू होतील तेव्हा आपलं प्रस्ताव वगैरे काय टाकलेलं होतं एसटी जाण्याचं. हेवी वाहन म्हटल्यानंतर तो जाणार. डंपर जिथे जातो तिथे एसटी जायला काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे थोडक्यात आपले जे या बाजूचे गाव आहेत म्हणजे नदीच्या पलीकडच्या पण ते सगळे आपल्या मालडी गावाबरोबर जोडले जातले. पर्यटनाला आणि बोटिंग बिटिंगची पण हे करायची. म्हणजे बोला. हा बंधारा होण्यासाठी आमचे गावचे तरुण उत्कर्ष मंडळ आहे गेली 30 ते 35 वर्ष आपण त्याच्यासाठी प्रयत्न करतोय, पाठपुरावा करतोय आणि त्याच्यातून हे आमचा आता हा बंधारा पास झालेला आहे. म्हणजे 30-35 वर्षापासून तुम्ही जे प्रयत्न करतात मालवण ग्रामस्थ ते का. ओके ओके. दुसरी गोष्ट म्हणजे एप्रिल मे मध्ये आमच्या मालवण गावचं जर बघायचं ठरलं तर मालवण गावामध्ये पण पिण्याला पाणी नसतं. त्याच्यासाठी हे प्रयत्न आमचे चालू होते, पण आज त्याचा उपयोग पुऱ्या पंचक्रोशीला होईल. आणि नळपाणी योजना शेतकरी आहेत त्यांना शेती करण्यासाठी वरती पाणी चढवता येईल इरिगेशनने. अनेक फायदे आहेत. म्हणजे वेगवेगळे प्रकल्प आपले सगळे राबवता येतील. ज्यावेळेला हे वाढवून घेण्यासाठी खासदार इथे आले होते त्यावेळेला खासदारांनी काय सांगितलं की हे पाणी
नाही त्यांना लिप इरिगेशन करून हडीपर्यंत न्यायचं. कांदळगाव हडी कांदळगाव परत रेवंडी वगैरे हा जो तिथे दुष्काळ आहे पाण्याचा म्हणजे जवळपास इकडनं 25 ते 30 किलोमीटर अंतरापर्यंत आपण घेऊ शकतो. पाण्याचं. आणि एवढा पाण्याचा साठा आहे. दोन नद्या एकत्र येतात. ओके ओके ओके. काय ते? गड नदी एक गड नदी आणि हा, हा. एक नदी आहे. दोन नद्या मध्ये व्यवस्थित त्रिवेणी संगम. हो, त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी संगम. त्याचा उपयोग बाकी पर्यटनाला पण चांगला होईल. बरोबर. जर आपण थोडी लक्षात दिली तर त्याच्यामुळे कसं आहे, पहिलं म्हणजे रोजगार होईल आणि शेती होईल. हा मेन उद्देश आहे. ठीक आहे ठीक आहे. पाण्याचा फ्लो आहे कंटिन्यू 12 महिने आहे. उन्हाळ्यात सुद्धा इथे पाणी आटत नाही, कंटिन्यू फ्लो आहे. म्हणजे आपल्या त्या संगमावरून येणार फ्लो होतो. तो संगम तिकडे चुनवऱ्यात आहे ना वरती. आपल्या चुनवरचा म्हणजे चुनवरचा जो भाग आहे चुनवर आणि आडवली भटवाडी त्याच्यात त्या मध्यावर आहेत. सोर्स आहे तिकडून त्या 2 नद्या आहेत. 3 नद्या संगम होतो त्रिवेणी संगम. हा त्रिवेणी संगम. म्हणून त्याला तिसगी नाव पडलेलं आहे. त्रिवेणी संगम झाला म्हणून तिसगी नाव. मित्रांनो, आत्ताच तुम्ही बघितलास आम्ही त्या बंधाऱ्यावरून इकडे म्हणजे त्या जेटीवरून इकडे इला होता. म्हणजे परत मी आपल्या रस्त्याकच इलाय, मालडी रस्त्याकच. तर तुमका मी पुढची पण माहिती दाखवतोय की कुठे कुठे कुठलं काम चालू होतं अजून. आणि खाली आपण चाळ्याकडे जाऊया आता पूजेच्या ठिकाणी. ह्यो रस्तो आपलो झरीवाडीमध्ये गेलो हा, जो आपल्या पहिलंच डाव्या साईडीक जाऊक रस्तो मिळता तो झरीवाडीमध्ये. आणि तिकडनं पुढे गेलोच काय उजव्या साईडीक आता आपल्या ग्रामपंचायत आणि मराठी शाळा मिळतली. या इकडचा डांबरी रस्तो पण खराब झालेलो, पण ह्यो आता त्यांनी रुंदी पण वाढवल्याने, म्हणजे साईडपट्टी जी बाजूची होती ती वाढवल्याने आणि बरंच आता मोठं झालं रस्तो. तर ह्या ठिकाणी पण ना मोठे 2 डिवायडर लावलेले आहेत बहुतेक, कारण रस्तो पुढचो ना जो तो लहान होतो रस्तो, त्याच्यामुळे एका साईडीकच गटार केले नाही त्यांनी. पुढे गेल्यावर तुमका दाखवते मी. तर हे बघा इकडे ह्या ताजा बांधकाम चालू आहे, ज्याचे प्लेट्स अजून काढूक नाही ते बघा इकडे. आणि त्या साईडीचा आहे ना गटार तर पूर्ण झालेला. हे आपल्या इकडे अध्यक्ष इले आहेत, अध्यक्ष घरी चालले आहेत. आणि हे बघा इकडे ना समोर दिसतात आपल्या ग्रामपंचायत, त्याच्या पुढे मराठी शाळा. आणि ह्या इथपर्यंत ना ह्या दुसऱ्या साईडचा जो गटार आहे ना इकडचे प्लेट वगैरे काढले नाही आहेत आणि सगळं म्हणजे त्याच्या मातीची लेवल केली नाही आहे तिकडे. या बाजूनं ना गटाराचं पाणी सगळं त्या बाजूक जाताला पलीकडे. याच्या पुढे ना उजव्या साईडी गटार आहे, डाव्या साईडीकच गटार आहे. तर हे बघा इकडे एक तो पाईप येत आहे बघा, आणि इकडनं मग तर एक साईडीनंच पाणी जाऊ शकतं तिकडे पुढे. तर ही आपली ग्रामपंचायत, त्याच्या पुढे मराठी शाळा. बघा यो टेमवाडीमध्ये रस्तो गेलो हा, आणि त्याच्या इकडे पुढे गेलो ना आपल्या विठ्ठल रखुमाई मंदिर मिळता. छोटासा मंदिर हा पण मस्त हा मंदिर. इकडे आपलं हरिनाम सप्ताह पण असतं एका दिवसाचं, म्हणजे 7 पाराचं, ज्यावेळी एकादशी असतं त्यावेळी.
तर आज रात्री ह्या रंगमंचावर नाटक आणि इकडे बरीचशी व्यवस्था केलेली आहे, खुर्च्या वगैरे ठेवलेले ते बघा, आणि वरती छत वगैरे ताणलेला, म्हणजे दव वगैरे पडायचं नाही आणि थंडी पण लागायची नाही लोकांची. तर ह्यो नाटकाचा स्टेज हा केलेलो, इकडे लादी वगैरे अगोदरच लावलेले आहे ते मस्तपैकी, आणि हे बघा एकदम असं म्हणजे घर असताना तसंच वाटतं या, मस्त एकदम सेटअप केलेलो आहे बघा. त्या आपल्या राजाचा घर हा, आणि हे बघितलं असतालच तुम्ही शकवाते, आपल्या प्रत्येक बाजारातल्या व्हिडिओमध्ये असता मासे घेऊन ना शकवाते, तिचा या घर हा. तर इकडे मी आता इलंय, चहा घेतलंय थोडीशी, आणि व्हिडिओ मग अशी मी तिकडे संपवलं नाही कारण तिकडे खाली स्पीकर चालू हा. तर व्हिडिओ तुमका आजची कशी वाटली माका कमेंटमध्ये सांगा. परत एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.